नमस्कार विद्यार्थी मित्रांनो प्रथमतः आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, मागील लेक्चरमध्ये आपण लोकल मॅक्झिमाचं एक एक्झाम्पल बघितलं होतं। आज आपण त्याच टॉपिकला पुढे कंटिन्यू करणार आहोत आणि त्याच टॉपिकचे काही एक्झाम्पल्स बघणार आहोत, म्हणजे लोकल मॅक्झिमाचं पण आणि लोकल मिनिमाचं देखील एक्झाम्पल बघणार आहोत। तर बघा, एक्झाम्पल नंबर 2, फाइंड लोकल मॅक्झिमा अँड लोकल मिनिमा। लोकल मिनिमा आणि फंक्शन दिलेलं आहे f of x इज इक्वल x³ - 3x। या पद्धतीने हे फंक्शन आहे आणि आपल्याला दोन व्हॅल्यूज फाइंड करायचे आहेत, लोकल मॅक्झिमा आणि लोकल मिनिमाच्या। मागील लेक्चरची व्हिडिओज नक्की बघा, ठीक आहे ना, कारण त्यामध्ये मी पूर्ण स्टेप बाय स्टेप आपल्याला समजवलेलं आहे। सो लोकल मॅक्झिमा आणि लोकल मिनिमा ह्या दोन कन्सेप्ट फाइंड करत असताना फर्स्टली आपण लोकल मॅक्झिमाची डेफिनेशन बघूया आणि त्यानंतर लोकल मिनिमाची डेफिनेशन बघूया, ठीक आहे। तर मॅक्सिमाची डेफिनेशन काय आहे किंवा मॅक्सिममची f' इज इक्वल टू 0 ही फर्स्ट कंडिशन असेल, मिनिमामध्ये देखील ती सेम कंडिशन असेल। त्यानंतर सेकंड कंडिशन म्हणजे f' मायनस h हा c मायनस जो h आहे तो ग्रेटर दॅन 0 असणार आहे मॅक्सिममच्या कंडिशन याच्यामध्ये, आणि मिनिमममध्ये f' मायनस h हा लेस दॅन 0 असणार आहे। ही ट्रिक लक्षात घ्या, मॅक्सिमममध्ये मायनस h ची टर्म ग्रेटर असते, त्यानंतर प्लस h ची जी टर्म आहे ती लेस दॅन 0 असणार आहे, ठीक आहे। मॅक्सिमममध्ये आणि मिनिमममध्ये f' प्लस h ची टर्म ही कशी असणार आहे, ऑपोजिट म्हणजे ग्रेटर दॅन 0 असणार आहे। या पद्धतीने ह्या दोन्ही डेफिनेशन आहे मॅक्सिममची आणि मिनिममसाठीची, ठीक आहे। आणि या दोन डेफिनेशन आपल्याला या एक्झाम्पलमध्ये अप्लाय करायचे आहेत। तर बघा कशा पद्धतीने, फर्स्ट कंडिशन आहे f', इथे सर्व ठिकाणी f' आहे, ठीक आहे। म्हणजे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आपल्याला एक्झाम्पलमध्ये नेहमी कॅल्क्युलेट करायचं आहे। या टेस्टला आपण फर्स्ट डेरिव्हेटिव्ह टेस्ट असे देखील म्हणतो। सो गिवन फंक्शन काय आहे, तर x³ - 3 आहे, 3x आहे, x³ - 3x। सो फर्स्ट ऑफ ऑल टेक डेरिव्हेटिव्ह, फर्स्ट डेरिव्हेटिव्ह घेणार आहोत कारण आपल्याला पूर्ण डेफिनेशनमध्ये फर्स्ट डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट करायचं आहे। डेरिव्हेटिव्ह किती येणार आहे, 3x² - 3, ठीक आहे ना, सिंपल आहे। सो आता आपल्याला एक पॉईंट फाइंड करायचा आहे की त्या पॉईंटला ते फंक्शन मॅक्झिमम असेल किंवा मिनिमम असेल, बरोबर। सो f' इज इक्वल टू 0 घेणार आहोत। तो पॉईंट फाइंड करण्यासाठी आपण फर्स्ट कंडिशन अप्लाय करणार आहोत, f' इज इक्वल टू 0 म्हणजेच f' इज इक्वल टू 0 ही कंडिशन, बरोबर। आता डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट केलेला आहे तो इथे पुट करूया, 3x² - 3 आणि इज इक्वल टू 0 या पद्धतीने, म्हणजे आपल्याला हे सॉल्व केल्यानंतर एकची किंमत भेटेल। बघा कशा पद्धतीने, सो 3 कॉमन काढून x² - 1 शिल्लक राहील, इज इक्वल टू 0। 3 तिकडे गेल्यानंतर 0 होऊन जाईल, म्हणजे x² इज इक्वल टू 1 भेटेल, बरोबर। देअरफॉर x² इज इक्वल टू 1। आणि जर सॉल्व केलं तर एकची किंमत आपल्याला दोन किमती भेटेल, एकच्या एक प्लस आणि एक मायनस, अशा पद्धतीने, म्हणजे प्लस और मायनस 1 अशा आपल्याला एकच्या दोन किमती भेटतात। याचवरून आपल्याला एकच्या दोन किमती भेटतात बघा, म्हणून आपण लोकल मॅक्झिमा पण फाइंड होणार आहे आणि लोकल मिनिमा देखील फाइंड होणार आहे, कारण आपल्याला एकच्या दोन किमतीच भेटलेल्या आहेत, ठीक आहे ना। म्हणून लक्षात घ्या ही कन्सेप्ट, ज्यावेळेस दोन व्हॅल्यूज भेटतील त्यावेळेस आपल्याला लोकल मिनिमा पण फाइंड करता येऊ शकतो आणि मॅक्झिमा पण फाइंड करता येऊ शकतो, अदरवाईज नाही। सो आता दोन पॉईंट्स भेटलेत तर कोणत्या तरी एका पॉईंट आपण चेक करूया, ठीक आहे ना। आधी पॉझिटिव्ह x इज इक्वल टू +1 घेऊया आणि नंतर -1 घेऊया। सो नाऊ टेस्ट द ऑप्टिमम व्हॅल्यू, म्हणजे ऑप्टिमम व्हॅल्यू म्हणजे आपण चेक करूया कोणतं फंक्शन नक्की कोणत्या पॉईंटला ते फंक्शन मॅक्झिमम आहे किंवा मिनिमम आहे। सो ॲट x इज इक्वल टू 1ला ते फंक्शन मिनिमम येतं आहे की मॅक्झिमम येतं आहे ते चेक करूया, म्हणून इथे ऑप्टिमम हा वर्ड आलेला आहे, ठीक आहे। टेस्ट ऑप्टिमम व्हॅल्यू ॲट x इज इक्वल टू 1। आता व्यवस्थित लक्ष द्या, इथे बघा x इज इक्वल टू 1 आहे, ग्राफिकली समजून सांगतो आपल्याला आधी। सपोज फंक्शन हे मॅक्झिमम आहे किंवा इन्क्रीज आहे आपल्याला माहीत नाही, ठीक आहे ना, त्यामुळे इथे कर आपल्याला व्यवस्थित डिफाईन करते ना, पण एक कर कोणती तरी घेऊया आणि त्यावरती एक पॉईंट घेऊया, म्हणजे बघा कशा पद्धतीने, तर इथे सपोज म्हणून आपण ग्राफिकली समजून घेतो हां, ठीक आहे। तो x इज इक्वल टू 1, सपोज इथे मध्ये कुठेतरी पॉईंट असेल, बरोबर, x इज इक्वल टू 1 आणि आपण काय करतो, मॅक्झिमम असेल किंवा मिनिमम फंक्शन असेल ते आपल्याला फाइंड करायचं आहे, पण या पॉईंटला, बरोबर। मग जर x इज इक्वल टू 1 असेल तर त्या आधीची टर्म आणि त्यानंतरची टर्म, बरोबर, डेल्टा नेबरहूड घेऊन आपण त्या आधीच्या टर्मचा फर्स्ट डेरिव्हेटिव्हमध्ये व्हॅल्यू पुट करतो आणि नंतरच्या याच्यामध्ये, अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल सॉल्व केलेलं आहे, मागील लेक्चरमध्ये आपण बघितलेले आहेत। आता आपल्याला त्याच पद्धतीने सॉल्व करायचे आहेत। डेल्टा हा नेबरहूड घेणार आहोत, 1चा नेबरहूड घेत असताना बघा कशा पद्धतीने मग आपण ते सॉल्व करणार आहोत। सो लेट डेल्टा बी द नेबरहूड ऑफ 1, पॉझिटिव्ह 1साठी आपण एक नेबरहूड चूज केला, बरोबर, डेल्टा बी द नेबरहूड ऑफ 1 अशा पद्धतीने। आणि आता नेबरहूड चूज केल्यानंतर बघा
इथे एक्स इज इक्वल टू 1 आहे बरोबर. मग एक्स इज इक्वल टू 1 म्हणजे सपोज इथे सी आहे तर सीच्या आधीचा सी मायनस एच आणि नंतर सी प्लस एच अशा 2 पॉईंट आपल्याला नेबरहूडमध्ये भेटणार आहे. सिमिलरली इथे एक्स इज इक्वल टू 1 आहे म्हणजे इथे मला आधीची टर्म सी मायनस 1 आणि नंतरची सी प्लस 1 या पद्धतीने भेटेल. पण इथे उलटं लिहिलं गेलं. इथे 1 पाहिजे आणि इथे मायनस एच पाहिजे. ठीक आहे ना. 1 का तर आपला तो मॅक्सिमम किंवा मिनिममसाठी आपण चूज केलेला आहे. तो आपल्याला इथे व्हॅल्यू भेटलेली आहे. ती व्हॅल्यू आपण घेतलेली आहे 1 मायनस एच आणि 1 प्लस एच अशा 2. तर 1 मायनस एचसाठी आपण फर्स्ट रिजन म्हणून घेतलेला आहे. तो पॉईंट आधी आपण घेऊया आणि त्या पॉईंटसाठी आपण चेक करूया. सो एक्स इज इक्वल टू लेट एक्स इज इक्वल टू 1 मायनस एच हा एक पॉईंट घेतला आपण त्या 1च्या आधीच्या रिजनमधून. ठीक आहे ना. बिलॉंग्स टू कुठे बिलॉंग होणार आहे तो 1 आणि आपला नेबरहूड हा डेल्टा आहे म्हणजे आपण इथे डेल्टासुद्धा म्हणू शकतो. म्हणजे 1 मायनस डेल्टा टू 1 या इंटरव्हलमध्ये बिलॉंग होणार आहे. आणि वेअर याची कंडिशन काय असणार आहे तर ग्रेटर दॅन 0 बरोबर म्हणजे पॉझिटिव्ह असणार आहे. अशा पद्धतीने आपण पॉईंट घेतलेला आहे. आता बघा हा जो पॉईंट आहे तो मला डेरिव्हेटिव्हमध्ये पुट करायचा आहे फर्स्ट डेरिव्हेटिव्हमध्ये. तर बघा कशा पद्धतीने. सो डेरिव्हेटिव्ह आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह एफ डॅश एक्स डेरिव्हेटिव्हची टर्म होती एफ डॅश एक्स इज इक्वल टू एफ डॅश 1 मायनस एच म्हणजे जिथे जिथे एक्स असेल तिथे तिथे मला 1 मायनस एच ही टर्म रिप्लेस करायची आहे. तर बघा डेरिव्हेटिव्ह काय होता ते इथे एफ डॅश एक्स 3x स्क्वेअर मायनस 3 हा डेरिव्हेटिव्ह आहे बरोबर. त्या डेरिव्हेटिव्हमध्ये मला 1 मायनस एच रिप्लेस करायचा आहे एकच्या ठिकाणी. सो इथे 1 मायनस एच ब्रॅकेट स्क्वेअर होईल आणि त्यामधून 3 मायनस होणार आहे या पद्धतीने. आता ही टर्म सॉल्व करूया. बघा कशा पद्धतीने 3 ब्रॅकेटचा स्क्वेअर केल्यानंतर 1 स्क्वेअर मायनस 2h प्लस एच स्क्वेअर या पद्धतीने भेटेल मायनस 3. सॉल्व करूया. 3ने मल्टिप्लाय करूया. या 3ने ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर 3 मायनस 6h प्लस 3h स्क्वेअर मायनस 3 या पद्धतीने टर्म भेटेल. आता इथे काय होणार आहे 3 गेट कॅन्सल होणार आहे बरोबर. इथे प्लस 3 आणि मायनस 3 अशा 2 टर्म्स आहेत ना त्या कॅन्सल होणार आहेत बघा. तर इथे 3 गेट कॅन्सल. सो 3h स्क्वेअर मायनस 6h अशा पद्धतीने आपल्याला टर्म शिल्लक असणार आहे. सो 3h कॉमन काढूया बरोबर ना. जेवढे कॉमन काढता येईल तेवढी टर्म कॉमन काढून घेऊया. 3h कॉमन h मायनस 2 अशी टर्म शिल्लक असणार आहे. सो आता ही टर्म आपली पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे म्हणजे लेस दॅन 0 आहे की ग्रेटर दॅन 0 आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा कशा पद्धतीने आपण आता ही टर्म सॉल्व करूया. तर एच हा आपली पॉझिटिव्ह टर्म आहे बरोबर. एच ग्रेटर दॅन 0 आहे आणि आपल्याला पॉईंट एक्स इज इक्वल टू 1 आहे बरोबर. ही टर्म लक्षात घ्या. मग आता इथे आपण ही टर्म पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे कशा पद्धतीने बघणार आहोत. तर एकदा फिगरमध्ये बघूया. बघा इथे एक्स इज इक्वल टू 1 हा आपल्याला पॉईंट भेटलेला आहे बरोबर. आणि त्या आधीची टर्म म्हणजे 1 मायनस एच आहे. 1 मायनस एच आहे म्हणजे ऑबियसली जो एच आहे तो कुठे बिलॉंग होणार आहे. एचची जी टर्म आहे ती कुठे बिलॉंग होणार आहे तर बघा म्हणजे कशी असणार आहे ऑबियसली एच लेस दॅन 1 म्हणजे 1पेक्षा एच जो आहे ती टर्म लहान असणार आहे बरोबर. म्हणजे हा जो ब्रॅकेट आहे एच मायनस 2 हा ऑबियसली कशी येणार आहे पॉझिटिव्ह की निगेटिव्ह. तर 1 जर असेल तर ती टर्म जी आहे ब्रॅकेट तो निगेटिव्ह भेटणार आहे. म्हणजे ही जी टर्म आहे ही पॉझिटिव्ह एच आहे आणि इथे ही जो ब्रॅकेट आहे हा निगेटिव्ह भेटणार आहे. आणि मल्टिप्लिकेशन केल्यानंतर पॉझिटिव्ह निगेटिव्हचा आन्सर निगेटिव्ह भेटेल बरोबर. म्हणजे पूर्ण मला होल जी टर्म आहे ती निगेटिव्ह भेटते. सो एफ डॅश 1 मायनस एच ही जी टर्म आहे या पद्धतीने एफ डॅश 1 मायनस एच लेस दॅन 0 या पद्धतीने आपल्याला ही टर्म भेटेल. ठीक आहे. ही झाली 1 मायनस एचसाठी. आता आपण जशा पद्धतीने 1 मायनस एचसाठी ही पूर्ण टर्म सॉल्व केली त्याच पद्धतीने 1 प्लस एचसाठी म्हणजे 1च्या पुढील जो नंबर आहे त्या पॉईंटसाठी आपल्याला सॉल्व करायचं आहे. सो नाव एक्स इज इक्वल टू आता कोणता पॉईंट घेणार आहोत तर 1 प्लस एच. ठीक आहे. आधी आपण 1 मायनस एचसाठी सॉल्व केलेला आहे. आता 1 प्लस एच हा पॉईंट कुठे असणार आहे कुठे बिलॉंग होणार आहे तर या रिजनमध्ये म्हणजे 1 टू 1 प्लस डेल्टा या रिजनमध्ये बिलॉंग होणार आहे. विच इज बिलॉंग्स टू 1 प्लस डेल्टा टू 1 असं म्हणलं तरी चालेल. ठीक आहे या पद्धतीने. आणि एचची कंडिशन ग्रेटर दॅन 0 असणार आहे. सो आता 1 प्लस एच हा पॉईंट आपण त्या डेरिव्हेटिव्हमध्ये पुट करूया. एफ डॅश एक्स इज इक्वल टू एफ डॅश 1 प्लस एच इज इक्वल टू आता डेरिव्हेटिव्हची टर्म काय होती तर 3 इन ब्रॅकेट 1 एकच्या ठिकाणी 1 प्लस एच रिप्लेस करायचं आहे. 1 प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर
आणि आता ही टर्म सॉल्व करूया. म्हणजे 3 इन ब्रॅकेट 1 स्क्वेअर प्लस 2h प्लस h स्क्वेअर या पद्धतीने आपण स्क्वेअरिंग केली. नंतर मल्टिप्लाय करूया 3 2 चा 6h प्लस 3h स्क्वेअर या पद्धतीने. बरोबर. आता इथे इथे एक टर्म मिसिंग झाली. इथे -3 शिल्लक होता आपला. ठीक आहे, डेरिव्हेटिव्हमध्ये -3 म्हणजे ह्यामध्ये -3 प्लस 3 गेट कॅन्सल म्हणजे 6h प्लस 3h स्क्वेअर टर्म शिल्लक असेल आणि त्यामधून अगेन 3h कॉमन निघेल. आणि त्यानंतर ब्रॅकेटमध्ये किती शिल्लक असणार आहे किंवा असं लिहूया 3h स्क्वेअर आधी लिहूया आणि त्यानंतर 6h असं करूया आणि मग 3h कॉमन काढूया. 3h कॉमन म्हणजे इथे शिल्लक असणार आहे h प्लस 2 या पद्धतीने टर्म शिल्लक असेल h प्लस 2. अशा पद्धतीने आपली ही टर्म शिल्लक आहे. आता ही आपली लेस दॅन 0 आहे की ग्रेटर दॅन 0 आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आधीची जी टर्म होती h लेस दॅन 1 होता आणि तो लेस दॅन 0 आलेला होती. बरोबर. आता इथे h प्लस 2 आहे. बरोबर. आता बघा h पॉझिटिव्ह आहे बट स्मॉल आहे कारण तो 1चा नेबरहूड आहे. बरोबर. आणि इथे 2 ऑब्वियसली पॉझिटिव्ह आहे आणि तो 1पेक्षा मोठा आहे म्हणजे एचपेक्षा मोठा आहे. म्हणजे ही 2 पण पॉझिटिव्ह एच पण पॉझिटिव्ह म्हणजे होल टर्म ही पॉझिटिव्ह आहे. बरोबर. आणि इकडे 3h जी टर्म आहे ती ऑब्वियसली पॉझिटिव्ह आहे कारण 3 पॉझिटिव्ह आहे एच पण पॉझिटिव्ह म्हणजे होल टर्म पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह इंटू पॉझिटिव्ह आन्सर इज पॉझिटिव्ह. म्हणजे जी पूर्ण जी टर्म आहे डेरिव्हेटिव्हची ती आपल्याला पॉझिटिव्ह भेटते. सो f'1 प्लस h कशी भेटणार आहे तर ग्रेटर दॅन 0 या पद्धतीने आपल्याला ही 1 प्लस hची टर्म आणि ही निगेटिव्हची टर्म लेस दॅन 0 भेटलेली आहे. ठीक आहे. आणि डेफिनेशन काय होती तर इथे -hची जी टर्म आहे ती ग्रेटर दॅन आणि प्लस hची टर्म लेस दॅन आहे. बरोबर. आणि जर असं असेल तर ते मॅक्सिमम असतं. बरोबर. म्हणजे इथे काय आहे देअरफॉर x इज इक्वल टू 1 x असं म्हणूया. देअरफॉर f ऑफ x ठीक आहे f ऑफ x म्हणूया. f ऑफ x इज इक्वल टू x³ मायनस 3x इज मॅक्सिमम व्हॅल्यू भेटणार आहे ॲट x इज इक्वल टू 1ला मॅक्सिमम व्हॅल्यू भेटणार आहे. मॅक्सिमम व्हॅल्यू ॲट x इज इक्वल टू 1. मग आता f ऑफ xमध्ये x इज इक्वल टू 1 ही व्हॅल्यू पुट करूया. सो f ऑफ 1 इज इक्वल टू 1³ मायनस 3 इंटू 1. सो सॉल्व केल्यानंतर 1 मायनस 3 इंटू 1 म्हणजे 3 म्हणजे इथे -2 आन्सर भेटते. ठीक आहे ना. म्हणजे f ऑफ 1ची किंमत आपल्याला -2 भेटते. बट इथे मॅक्सिममच्या ऐवजी मला वाटतं मिनिमम लावत होती कारण आपली जी व्हॅल्यू आहे ती -2 आलेली आहे. ठीक आहे ना. इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे. बघा आय थिंक आपण डेफिनेशन वेगळी बघितली. आपली निगेटिव्हची जी टर्म आहे ती लेस दॅन आहे आणि पॉझिटिव्हची टर्म ग्रेटर आहे म्हणजे ही डेफिनेशन आपल्याला यूज करावी लागणार आहे. म्हणजे इथे मॅक्सिममच्या ऐवजी आपल्याला मिनिमम व्हॅल्यू घ्यावं लागेल. ठीक आहे ना. ही माझ्याकडून मिस्टेक झालेली आहे समजून घ्या. मिनिमम पाहिजे होता तिथे वर्ड मिनिमम व्हॅल्यू. ठीक आहे ना. ह्या टर्मवरून आपल्याला समजलेलं आहे कारण आपल्याला व्हॅल्यू ही -2 भेटलेली आहे. सो इथे x इज इक्वल टू 1साठी आपल्याला फंक्शनची जी व्हॅल्यू आहे ती मिनिमम भेटली. आता आपण पुढील पॉईंटसाठी सॉल्व करूया म्हणजे x इज इक्वल टू -1साठी. ठीक आहे. तर बघा टू चेक इथे आपण चेक करूया -1साठी मिनिमम आहे की मॅक्सिमम आहे. ठीक आहे. ऑप्टिमम व्हॅल्यू त्याला वर्ड आहे ऑप्टिमम व्हॅल्यू. तर बघा आता इथे पुन्हा आपल्याला 2 पॉईंट्स -1चे नेबरहूड घ्यावे लागतील. ठीक आहे ना. जसं आपण फर्स्ट याच्यामध्ये सॉल्व केलं होतं तशाच पद्धतीने. सो इथे सपोज -1 हा मिडल पॉईंट आहे आणि -1च्या अगोदरची टर्म आणि नंतरची टर्म म्हणजे इथे -1 -h घ्यावं लागेल. ठीक आहे ना. जो पॉईंट भेटतो त्यामधून आपण एक -h करतो आणि नंतर +h करतो अशा पद्धतीने. म्हणजे इथे -1 -h नंतर -1 +h अशा पद्धतीने एकदा सबट्रॅक्ट करायची आणि नंतर ॲड करायची. अशा 2 टर्म्स आपण घेतो नेबरहूडमध्ये. सो लेट फर्स्ट पॉईंट घेऊ आपण -1 -h डायरेक्टली घेऊया. ठीक आहे ना. आणि तो पॉईंट आपण डेरिव्हेटिव्हमध्ये पुट करूया. डायरेक्टली इथे थोडंसं सॉल्व करूया. f'(x) आता डेरिव्हेटिव्हची टर्म आली होती 3x² -3 या पद्धतीने. सो डेरिव्हेटिव्हमध्ये आपण ती -1 -h व्हॅल्यू पुट करून देऊया इज इक्वल टू 3 इन ब्रॅकेट -1 -h ब्रॅकेट स्क्वेअर -3 ब्रॅकेटची टर्म सॉल्व करूया म्हणजे -1चा स्क्वेअर होईल. ठीक आहे ना. इथे आपण 3 इन ब्रॅकेट -1चा स्क्वेअर 1 येईल. त्यानंतर -2 इंटू -1 आता इथे आपण डायरेक्टली वाटलं स्टेप बाय स्टेप लिहा म्हणजे -1चा स्क्वेअर -2 इंटू फर्स्ट टर्म इंटू सेकंड टर्म म्हणजे +h स्क्वेअर. बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला स्क्वेअरिंग भेटेल आणि यामधून -3 करायचं आहे. मग सो 3ने मल्टिप्लाय करूया. 3 इंटू इन ब्रॅकेट 1 + 2h + h स्क्वेअर
-3 या पद्धतीने 3ने मल्टिप्लाय करूया. 3 × 1 3, 3 2 6h प्लस 3h² -3 3 गेट कॅन्सल म्हणजे 6h प्लस 3h² टर्म शिल्लक असेल. बरोबर, म्हणजे 3h² प्लस 6h ही टर्म आणि त्यामधून 3h कॉमन निघेल. सिमिलर मागाच्यासारखंच आपल्याला टर्म भेटणार आहे. 3h कॉमन म्हणजे h प्लस 2 टर्म भेटेल आणि 3h इन ब्रॅकेट h प्लस 2 आहे ही टर्म मागाशी आपल्याला पॉझिटिव्ह भेटली होती. ठीक आहे, म्हणजे h ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह, येथे h पॉझिटिव्ह 2 पण पॉझिटिव्ह म्हणजे होल ब्रॅकेट हा आपल्याला पॉझिटिव्ह, इथे 3h ही टर्म देखील पॉझिटिव्ह म्हणजे पूर्ण जो डेरिव्हेटिव्हची जी टर्म आहे ती आपल्याला पॉझिटिव्ह भेटते. देअरफॉर f' -1 -h ग्रेटर दॅन 0 भेटतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही टर्म आपल्याला पॉझिटिव्ह भेटलेली आहे -1 -h साठी. आता आपण पुढील टर्मसाठी सॉल्व करूया, म्हणजे त्या पुढीलचा पॉईंट घेऊया. -1 प्लस h, x इज इक्वल टू -1 प्लस h. आता ही टर्म आपण डेरिव्हेटिव्हमध्ये पुट करून बघूया. सो देअरफॉर f' -1 प्लस h इज इक्वल टू 3 इन ब्रॅकेट -1 प्लस h ब्रॅकेट स्क्वेअर -3. 3ने आतमध्ये मल्टिप्लाय करूया आणि ब्रॅकेटची टर्म आधी सॉल्व करून घेऊया. -1चा स्क्वेअर प्लस 2 × -1 × h प्लस h² h² होईल इथे. बरोबर, आणि नंतर -3 या पद्धतीने 3ने इथे मल्टिप्लाय केल्यानंतर इथे आधी ब्रॅकेट सॉल्व करूया, म्हणजे इथे 1 -2h प्लस h². ठीक आहे, आणि इथे मग -3 आणि आता इथे 3ने मल्टिप्लाय करूया. 3 × 1 3, 3 2 6 प्लस 3h² -3 या पद्धतीने 3 गेट कॅन्सल म्हणजे 3h² -6h 3h कॉमन काढूया, म्हणजेच काय तर इथे h -2 अशा पद्धतीने शिल्लक असणार आहे. या पद्धतीने इथे मायनस आहे, 3h कॉमन काढलेला आहे. आता इथे आपल्याला ही टर्म निगेटिव्ह की पॉझिटिव्ह बघायचं आहे. तर h हा ग्रेटर दॅन 0 आहे. बरोबर, ही टर्म लक्षात घ्या, बट स्मॉल आहे. आणि आपल्याला पॉईंट कोणता भेटलेला आहे -1. तर ही टर्म पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे बघण्यासाठी बघा. सपोज इथे हिअर पुन्हा लिहूया h ग्रेटर दॅन 0 आहे. बरोबर, आणि h ग्रेटर दॅन 0 आणि h -2 आहे. सपोज इथे आपण असं लिहूया, इथे x इज इक्वल टू किती होता तर -1 हा पॉईंट आहे आपल्याकडे आणि आपल्याला ची किंमत ठरवायची आहे, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह कशा पद्धतीने. सो इथे -1 बरोबर, x इज इक्वल टू -1 आहे. बघा थोडक्यात अजून वेगळ्या पद्धतीने समजून घेऊया. सपोज x इज इक्वल टू -1 प्लस h असा आपल्याला पॉईंट दिलेला आहे. बरोबर, मग आपण -1 साठी सॉल्व करूया, म्हणजे -1 आणि ची किंमत इथे सपोज ही टर्म पूर्ण 0 घेऊया, म्हणजे -1 प्लस h इज इक्वल टू 0 घेऊया, म्हणजे ची किंमत आपली 1 भेटेल. बरोबर, ची किंमत 1 भेटली आणि h हा ग्रेटर दॅन 0 आहे, म्हणजे हा h -1 पेक्षा मोठा असणार आहे. -1 ग्रेटर दॅन h आणि लेस दॅन 1 पेक्षा लहान असणार आहे. ठीक आहे, म्हणजे ची कंडिशन आपण इथे चेक केली की तू कशा पद्धतीने आहे, तर आपल्याला वरील टर्म ती सॉल्व करता येणार आहे. -1 पेक्षा लहान आहे, पण -1 h पॉझिटिव्ह आहे म्हणजे -1 तर किंमत येणार नाही, म्हणजे 1 पेक्षा नक्कीच तो लहान असणार आहे, बट निगेटिव्ह नसणार आहे. बरोबर, तर बघा कशा पद्धतीने 1 पेक्षा लहान आहे म्हणजे ऑब्वियसली 2 पेक्षा लहान येणार आहे. सर ब्रॅकेटमध्ये टर्म किती येणार आहे, इथे जर ब्रॅकेटमध्ये जर बघितली तर h -2 आहे, म्हणजे ऑब्वियसली 2 पेक्षा ची जी व्हॅल्यू आहे ती कमी असणार आहे, लहान असणार आहे. म्हणून ही जो ब्रॅकेट आहे, हा जो ब्रॅकेट आहे या ब्रॅकेटची व्हॅल्यू निगेटिव्ह येणार आहे आणि हे पॉझिटिव्ह टर्म भेटणार आहे आणि पॉझिटिव्ह निगेटिव्हचं मल्टिप्लिकेशन आपल्याला निगेटिव्ह भेटणार आहे. बरोबर, म्हणजे जी पूर्ण डेरिव्हेटिव्हची जी टर्म आहे ती आपल्याला निगेटिव्ह भेटत आहे. सो देअरफॉर -1 प्लस h ही जी टर्म आहे ती आपल्याला लेस दॅन 0 भेटते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ही -1 प्लस h ची टर्म लेस दॅन 0 भेटलेली आहे. इथे ग्रेटर दॅन 0 आणि इथे लेस दॅन 0, प्लसची जी टर्म आहे ती लेस दॅन भेटलेली आहे. सो डेफिनेशननुसार इथे -h ग्रेटर आणि प्लस h लेस दॅन असल्यामुळे ती टर्म कोणती होणार आहे, मॅक्सिमम होणार आहे. बरोबर, म्हणजे फंक्शन -1ला हे मॅक्सिमम असणार आहे, कारण इथे मायनसची टर्म ग्रेटर आली आणि प्लसची टर्म लेस दॅन आली. देअरफॉर फंक्शन इज मॅक्सिमम असणार आहे. सो देअरफॉर फंक्शन इज मॅक्सिमम ॲट पॉईंट x इज इक्वल टू -1. -1 साठी फंक्शन मॅक्झिमम असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण टर्म सॉल्व करायची होती. आता ही -1 टर्म आपण फंक्शनमध्ये पुट करून देऊया, म्हणजे आपल्याला मॅक्सिमम व्हॅल्यू कॅल्क्युलेट होईल. सो आपलं फंक्शन काय होतं, f ऑफ x इज इक्वल टू x³
3x या पद्धतीने हे फंक्शन होतं x³ मायनस 3x. ठीक आहे, हे आपल्याला गिवन फंक्शन होतं. ह्या फंक्शनमध्ये आपण -1 हा पॉईंट पुट करून देऊया म्हणजे आपल्याला मॅक्सिमम व्हॅल्यू कॅल्क्युलेट होईल. सो -1 इज इक्वल टू -1³ मायनस 3 इंटू -1 सॉल्व केल्यानंतर इथे टर्म -1 भेटेल कारण क्यूब आहे. नंतर इथे प्लस होईल आणि इथे 3 येणार आहे म्हणजे सोल्युशनमध्ये आपल्याला 2 भेटेल. मॅक्सिमम व्हॅल्यू म्हणजे आपली किती कॅल्क्युलेट होते तर 2. ठीक आहे, ॲट पॉईंट x इज इक्वल टू -1. देअरफॉर फंक्शन इज मॅक्सिमम किंवा देअरफॉर मॅक्सिमम व्हॅल्यू इज 2 ॲट x इज इक्वल टू -1 या पॉईंटसाठी. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला लोकल मॅक्झिमा आणि लोकल मिनिमाचे एक्झाम्पल्स सॉल्व करायचे असतात. ठीक आहे ना, म्हणजेच आपली मॅक्झिमम व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आणि मिनिमम व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बस एवढंच. विद्यार्थी मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.